वास्को द गामा हे नाव ऐकलं की आपल्याला आठवतं शाळेत शिकवलेला इतिहास, ज्यात सांगितलं होतं की वास्को द गामा याने भारताचा शोध लावला आणि आपणही ते उत्तर पाठ केलं होतं. बरोबर ना? पण भारताचा शोध वास्को द गामा कसा लावू शकतो? भारत थोडी ना कुठे हरवला होता. भारत तिथेच होता. फक्त वास्को द गामा भारतात आला होता. पण त्याला काय गरज पडली होती हे सगळं करायची? कोण होता नेमका वास्को द गामा? फक्त फिरायचा म्हणून आला होता का तो? नेमका हेतू काय होता त्याचा भारतात येण्याचा? चला तर आज या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सापडण्याचा प्रयत्न करूयात. वास्को द गामा हा एक पोर्तुगीज नाविक होता. 15व्या शतकात पोर्तुगाल ही युरोपमधील सर्वात मोठी सागरी शक्ती होती. युरोपमध्ये सागरी व्यापार मार्ग शोधून काढून सागरी व्यापार वाढवण्याची जणू स्पर्धाच लागली होती. कारण भारताकडून येणाऱ्या मसाला पदार्थाची युरोपात खूप चलती होती. युरोपियन बाजारपेठेत भारतीय मसाल्यांना खूप मागणी होती. पण या मसाल्यांच्या व्यापारावर मक्तेदारी होती ती अरबी लोकांची. आणि अरबी लोक युरोपियन लोकांना अजिबात थांग पत्ताही लागू देत नव्हते की हे मसाले कुठून आणतायत. काहीही करून पोर्तुगीज किंवा स्पॅनिश यांच्यापैकी एकाला भारतात येणाऱ्या व्यापारी मार्गाचा शोध लावायचाच होता. पण भारत हा एक असा देश होता ज्याच्या एका बाजूला उत्तुंग असा हिमालय होता, तर बाकी तिन्ही बाजूला समुद्र. त्यामुळे भारतात येणं एवढं काही सोपं नव्हतं. युरोपातून भारतात येण्यासाठी 3 मार्ग होते. पहिला, रशिया पार करून चीन मार्गे बर्माला पोचून मग भारतात येणे. पण हा मार्ग खूप लांब आणि जोखमीचा होता. दुसरा मार्ग होता अरब आणि इराण मार्गे भारतात, पण अरब लोकांची या मसाला व्यापारात मक्तेदारी होती. त्यामुळे ते कोण्या युरोपियनला या मार्गे भारतात जाऊन देणं शक्यच नव्हतं. आता उरला फक्त तिसरा मार्ग, सागरी मार्ग. इकडे अडचण फक्त सागरी लाटांचीच होती. युरोपियन लोकांना फक्त पूर्वेकडील देशातून आपल्याला मसाले येतात एवढंच माहिती होतं. पण ना त्याचं नाव माहिती होतं ना तिथली लोकं. पण या देशात जायचं तर आहे. मग सुरू झाली युरोपियन देशांमध्ये स्पर्धा, कारण जो इथे आधी पोहोचेल त्याचीच या व्यापारात मक्तेदारी सिद्ध होणार होती. स्पेनने यात लवकर सुरुवात केली. त्याने इटलीला रहिवासी असणाऱ्या क्रिस्तोफर कोलंबसला या मोहिमेवर पाठवले. तो निघाला पूर्वेकडे होता, पण अटलांटिक ओलांडून तो पूर्वेकडे जाण्याऐवजी पश्चिमेकडे गेला आणि एका किनाऱ्याला लागला. ज्या देशात तो पोचला होता त्याला तो भारत समजून पुन्हा युरोपात गेला. पण नंतर कळलं की तो भारत नसून अमेरिका होती, जो अटलांटिकेच्या पश्चिमेला होते. स्पेन अपयशी झाल्यानंतर आता वेळ होती पोर्तुगालची. जसं मी आधीच सांगितलं होतं, पोर्तुगाल ही 15व्या दशकातील युरोपातील सर्वात मोठी सागरी शक्ती होती. पोर्तुगाल सगळ्यात मोठी सागरी शस्त्र बनण्यामागे सर्वात मोठा वाटा होता तो प्रिन्स हेन्रीचा. त्याने पोर्तुगालमध्ये नेव्हिगेशन स्कूल स्थापन केले होते. या नेव्हिगेशन स्कूलमध्ये त्या काळचे प्रतिभावंत खगोलशास्त्रज्ञ, खलाशी, चित्रकार, भौगोलिक अभ्यासक यांचा समावेश होता. प्रिन्स हेन्रीला भारतात जाणारा सागरी मार्ग शोधायचा होता, जेणेकरून त्याचा मसाल्याच्या व्यापारात पोर्तुगालला फायदा करता आला असता. हेन्रीचे वडील जॉन यांनी आधीच सागरी मार्ग शोधून काढण्यासाठी खूप वर्ष कष्ट घेतले होते. आपल्या वडिलांचे स्वप्न पूर्ण करायच्या हेतूने हेन्रीने 40 वर्षे अनेक सागरी मोहिमा प्रायोजित करून पश्चिम आफ्रिकेपर्यंत मजल मारून तेथील सोन्याचा आणि गुलामांचा पुरेपूर फायदा करून घेतला. पण पूर्वेकडील देशांकडे जाण्याचे हेन्रीचे स्वप्न अपूर्णच राहिलं होतं. दक्षिण आफ्रिकेत पोहोचण्यासाठी त्यांना 1487 पर्यंत वाट पाहावी लागली होती. 1487 मध्ये बाल्टिमोर डियाज याने आफ्रिकेचे दक्षिण टोक केप ऑफ गुड होप पर्यंत मजल मारली होती. तिथे सर्वप्रथम त्याच्या निदर्शनास आलं होतं की अटलांटिक महासागर हा अजून दुसऱ्या एका महासागरास मिळत होता. तो महासागर होता हिंद महासागर. या मोहिमेने एक गोष्ट पोर्तुगीजांना कळली होती, ती म्हणजे भारतात म्हणजे मसाल्याच्या देशात पोहोचण्यासाठी त्यांना फक्त अटलांटिक नाही तर हिंद महासागरसुद्धा ओलांडावा लागणार आहे. डियासच्या मोहिमेनंतर नेमका हा मसाल्याचा देश कुठे आहे हे जाणून घेण्यासाठी किंग जॉन याने पेड्रो दे कोविल्ला या पोर्तुगीज पण उत्तम अरेबिक बोलणाऱ्या शोधक प्रवाशाला अतिशय जोखमीच्या मोहिमेवर पाठवले. 3 वर्ष तो अरबी वेशांतर करून अरेबिक देशांमधून भारताची माहिती गोळा करत फिरत होता. या 3 वर्षात त्याने पूर्व आफ्रिकेत असणाऱ्या मुस्लिम बहुल बंदर आणि भारताबद्दल अतिशय महत्त्वपूर्ण माहिती गोळा केली होती. पण हे सगळं होत असताना इकडे 1493 मध्ये पोर्तुगाल आणि स्पेनमधली स्पर्धा आता शिगेला पोचली होती. आता स्पर्धा एवढी तीव्र झाली होती की शेवटी ख्रिस्ती धर्मगुरू पॉप यांना मध्यस्थी करावी लागली. 1494 मध्ये दीर्घ वाटाघाटीनंतर टोड्रेसिल्सचा तह झाला. या करारामध्ये केप वर्देच्या उत्तर ते दक्षिण एक काल्पनिक रेखा आखली गेली, ज्याने अटलांटिक 2 भागात विभागला गेला. रेखेच्या पश्चिमेचा प्रदेश स्पेनला तर पूर्वेचा प्रदेश पोर्तुगालला देण्यात आला. राजा जॉनला तर हेच हवं होतं. पूर्वेचं नियंत्रण मिळाल्याने आफ्रिकेच्या पश्चिमेकडील किनाऱ्याकडे आणि भारताकडे जाणारे मार्ग आता पोर्तुगालला मोकळे झाले होते.
1497 मध्ये पोर्तुगालचा नवीन राजा मॅन्युएल याने वास्को द गामाला भारताकडे जाणारे सागरी मार्ग शोधण्याच्या मोहिमेचा कप्तान केला. 4 जहाजं घेऊन गामा 8 जुलै 1497 रोजी या मोहिमेवर निघाला. या मोहिमेत वास्को द गामाला मदत करण्यासाठी स्वतः डियाज सुद्धा येणार होता. डियाज केप वर्देपर्यंत मोहिमेत होता. इथून पुढे जाण्यासाठी त्याने गामाला नेहमीच्या मार्गापेक्षा वेगळ्याच मार्गाने जाण्यास सांगितले. डियाजने सांगितलेल्या मार्गाने पुढे जात ब्राझीलपासून 1000 किलोमीटर असताना त्यांना दक्षिण-पश्चिम वाहणाऱ्या वाऱ्याने पछाडलं आणि त्यांना दक्षिण आफ्रिकेकडे लोटले. 13 आठवड्यांच्या अथक सागरी प्रवासानंतर 7500 किमी पार केल्यानंतर सरतेशेवटी त्यांना कोरडी जमीन दिसली. केप ऑफ गुड होपच्या दक्षिणेकडे 200 किमी असणाऱ्या सेंट हेलेना बंदरावर 7 नोव्हेंबर 1497 रोजी गामा पोहोचला. 2 दिवसांनी केप ऑफ गुड होपला वळसा घालून तो मोसेलच्या उपसागरात थांबला. 4 जहाजांपैकी ज्या जहाजात सगळी रसद ठेवली होती नेमक्या त्याच जहाजाने काम दाखवलं. पण त्यावरची सगळी रसद 3 जहाजांवर विभागून भरण्यात आली. तीव्र आणि उसळणाऱ्या लाटांतून मार्ग काढत काढत गामाने 2700 किमीचं अंतर पार केलं. 2 मार्च 1498 रोजी पहिल्यांदाच गामा मुस्लिम बहुल असलेल्या एका बंदरावर पोहोचला होता. त्या बंदराचं नाव होतं मोझाम्बिक. पूर्व आफ्रिका हा बहुतांश मुस्लिम प्रदेश होता. यामुळेच त्यांना भारताशी व्यापार करणं सोपं जात होतं. कोणीतरी युरोपियन शोध प्रवाशाचं टोळकं आपल्या बंदरावर आलंय ही गोष्ट काही मुस्लिम व्यापाऱ्यांना पटणारी नव्हती. त्यांच्या राजाला काही भेटवस्तू देऊन खुश करावं म्हणून त्यांनी त्याला खूप साऱ्या वस्तू दिल्या, पण राजाला काही त्याचं इथे येणं पटत नव्हतं. पोर्तुगीजांनी आणलेली मोती, माणके, सोनं आणि हस्तिदंतसुद्धा मोझाम्बिकच्या राजाला खुश नाही करू शकले. इथे अजून थांबलो तर काहीतरी अघटित होईल म्हणून गामाने तिथून होता होईल तेवढा लवकर पाय घेतला आणि पुढचं बंदर मुंबासाकडे निघाला. मुंबासाला पोचल्यावर पण त्यांना आधीसारखीच वागणूक मिळाली. फक्त एकच समाधानकारक गोष्ट घडली ती म्हणजे मिलिंदी बंदराचा जो नेता होता त्याने गामावर दया दाखवली आणि त्यांना रसद भरण्यास सूट दिली. आता सुरू झाला होता मोहिमेचा शेवटचा टप्पा. भारतात पोहोचण्यासाठी आता फक्त अरेबिक सागर पार करायचा होता. अथक परिश्रम केलेल्या गामावर आता वायुदेवही प्रसन्न होता. फक्त 27 दिवसातच गामा आणि त्यांचा समूह भारतभूमीवर पोहोचला होता. 20 मे 1498ला म्हणजे पोर्तुगाल सोडल्यानंतर जवळजवळ वर्षभराने गामा भारताच्या पश्चिम भागातील कलिकत बंदरावर पोहोचला. सोन्याची खाण सापडूनही जेवढा आनंद झाला नव्हता तेवढा आनंद गामाला मसाल्याची ढीग पाहून झाला होता. आता आशियाई आणि भारतीय व्यापारावर पोर्तुगीजांना वर्चस्व गाजवता येणार होतं. 3 महिने भारतात फिरल्यानंतर 18 सप्टेंबर 1498ला गामाने परतीचा प्रवास सुरू केला. गामाच्या याच यशस्वी मोहिमेने भारताचा सगळा इतिहास बदलणार होता. भारताकडे जाणारे व्यापारी मार्ग सोडल्याने युरोपियन व्यापाऱ्यांना आता भारतीय व्यापार खुला झाला होता. सुरुवातीला व्यापारासाठी आलेले युरोपियन नंतर भारताचे कसे शासक बनले हे आपण जाणतोच आहोत. 170 लोकांच्या समूहाने सुरू केलेल्या भारत शोधेच्या मोहिमेत गामा भारतात पोहोचला तेव्हा फक्त 54 लोक राहिले होते. 2 वर्षातील म्हणजेच 1497 ते 1499 मध्ये कालावधीत गामाने 300 दिवस समुद्रात काढले होते. त्याने एकूण 24,000 मैलाचा प्रवास केला होता. या मोहिमेत त्याला अनेक संकटांना सामोरं जावं लागलं. स्कर्वीसारख्या जीवघेण्या आजारात त्याच्या खूप साथीदारांचा जीव गेला. त्यात गामाचा भाऊ पाओलोचा सुद्धा समावेश होता. गामाचे विचार काहीही असो पण त्याचे अथक परिश्रम, कष्ट आणि जिद्दीला सलाम आहे. अशा प्रकारे भारत व युरोप यांच्यातील सागरी मार्ग शोधाचा इतिहास आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा आमचा एक छोटासा प्रयत्न. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आम्हाला आपल्या कमेंटद्वारे कळवा आणि त्याचबरोबर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशाच एका नवीन विषयाबरोबर. धन्यवाद.